जिल्ह्याच्या आरोग्य यंत्रणेबाबत नारायण राणेंनी वेगळी भूमिका घेतलेली दिसून येते। जिल्ह्याच्या आरोग्य यंत्रणेत उणीव असेल तर ते आम्ही भरून काढू असं राणे म्हणाले। पाहूयात। नाही, आमचं आहे ना, कमकुवत नाही, तिकडे नाही झालं तर आम्ही करू। गरीब असेल पैसे घेणार नाही, आम्ही तसं करतो ना अनेक ठिकाणी। वैद्यकीय महाविद्यालय सुरू नाही, कमकुवत अजिबात नाही। काय कमकुवत असेल मी उणीव भरून काढीन। कोरोनामध्ये पण ती 2 वर्ष एकही रुपया न घेता आम्ही सेवा दिली, एक फ्लोर दिला स्पेशल, पण त्याचं कौतुक कुठे नाही आणि आभारी नाही, पण ते करणार मी। आणि आत्ताही कोणी आलं ना त्यांना ॲडमिशन देऊन आम्ही मोफत सेवा देऊ। नाही, आमचं आहे ना, कमकुवत नाही, तिकडे नाही झालं तर आम्ही करू। गरीब असेल पैसे घेणार नाही, आम्ही तसं करतो ना अनेक ठिकाणी। वैद्यकीय महाविद्यालय सुरू नाही, कमकुवत अजिबात नाही। काय कमकुवत असेल मी उणीव भरून काढीन। कोरोनामध्ये पण ती 2 वर्ष एकही रुपया न घेता आम्ही सेवा दिली, एक फ्लोर दिला स्पेशल, पण त्याचं कौतुक कुठे नाही आणि आभारी नाही, पण ते करणार मी। आणि आत्ताही कोणी आलं ना त्यांना ॲडमिशन देऊन आम्ही मोफत सेवा देऊ। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।